उन्हाळा म्हटलं की कैरीचं पन्ह आलंच. कैरीचं पन्ह म्हटलं की कैरीची आमटी ही आपसूकपणे येते. कशी? हीच रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग तयारीला लागूया. कैरीची आमटी करण्यासाठी काय लागतं? ऑफकोर्स कैरी लागते. पण जेव्हा आपण पन्ह करतो आणि जेव्हा कैरी उकडवून घेतो आणि त्याचा गर काढतो ना, तेव्हा सालाला काही त्याचा गर लागलेला असतो किंवा त्याची जी कोयरी असते त्याला जो गर लागलेला असतो त्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून अशा प्रकारे आपण हा पल्प तयार करून घ्यायचा आणि ह्या कैरीच्या पल्पची आज आपण आमटी करणार आहोत. त्यामुळे गॅस ऑन करूया. तेल 2 चमचे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, 12 ते 15 कढीपत्त्याची पानं, जिरं 1 चमचा, मोहरी 1 चमचा, मी इथे उडदाची डाळ घेतली आहे भिजवलेली ती 2 चमचे, हिंग पाव चमचा, मेथीची पावडर अर्धा चमचा आणि आता हा कैरीचा पल्प जो आपण तयार करून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये जाईल. हळद पाव चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. मिक्स करूया. ह्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. एक पाऊल नारळाचं दूध, ह्याच्यामध्ये जाईल गूळ आपल्या आवडीनुसार आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यात आपला हा कैरीचा पल्प होता आपण तयार करून घेतला होता त्याच्यातच 1 मोठा चमचा बेसनाचं पीठ, पाणी मिक्स करूया. आणि आता हे मिक्स करून आपल्याला ह्याच्या कैरीच्या आमटीमध्ये मिक्स करायचं आहे. पुन्हा या बाउलमध्ये पाणी घेऊया. स्टर करूया. हे त्याला एक छान दाटपणा येतो आणि अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे की आपली कैरीची आमटी तयार होईल. मस्त त्याला एक बॉईल आलेला आहे. गॅस बंद करूया आणि छानपैकी सर्व करून घेऊया. आणि अशा प्रकारे गरमागरम कैरीची आमटी तयार झालेली आहे. चटकदार आहे कारण मस्तपैकी आंबट आहे आणि थोडासा गोडवा तर येणारच. त्याच्यामुळे हा पदार्थ जरूर करून पहा. पण करून पाहिल्यानंतर काय करायचं आहे, रुचकर मेजवानी ह्या आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून, लाईक करून, कमेंट करून आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. आणि ही आमटी गरमागरम भाताबरोबर नक्कीच ट्राय करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.